ट्रॅडिशन अँड रिव्होल्युशन पुस्तकातील प्रकरण 20 ज्याचे नाव आहे द मॅट्रिक्स ऑफ ट्रॅडिशन, ते प्रकरण आपण पाहू. आमचे परम मित्र आणि कृष्णमूर्तीचे अभ्यासक श्री प्रभाकरराव जोशी यांचा याबाबत मला काल परवा फोन आला होता व या प्रकरणाविषयी काही सांगा असे ते म्हणाले होते. मी त्यांना म्हणालो प्रयत्न करतो. असो, तर या प्रकरणात सी असा प्रश्न विचारतात की साधना म्हणजे काय? साधना ही अशी काही पद्धत आहे की ज्यामुळे आध्यात्मिक ध्येय गाठता येते. कृष्णमूर्ती म्हणतात पद्धत किंवा मेथड किंवा सिस्टीम म्हटलं तर प्रोसेस ऑफ टाइम पासून आपली सुटका नाही. कृष्णमूर्ती इथे विचारतात याबाबत परंपरा किंवा ट्रॅडिशन काय म्हणते? तर बी त्याला उत्तर देतात बुद्धिस्ट ट्रॅडिशनमध्ये दुःखाचे फार महत्व आहे व दुःख निवृत्तीचा मार्ग कोणता, 4 आर्य सत्य कोणते इत्यादी विषयी बरीच माहिती आहे. तसेच निर्वाण, अरहत ह्या कोणत्या अवस्था आहेत हे पण इथे सांगण्यात आलेले आहे. व एकदा का नॉन ड्युअल स्टेट प्राप्त झाली की मग पुनर्जन्म पण नाही अशी पण वेदांत फिलॉसॉफीची धारणा आहे. देअर इज नो ड्युअलिटी, इट इज ओनली द इंटेलेक्च्युअल कॉन्सेप्ट असे पण काहींना वाटते. कृष्णमूर्ती म्हणतात म्हणजे अशा प्रकारे एकंदर ट्रॅडिशन किंवा परंपरेचे म्हणणे आहे असे वाटते, पण आपण हे सर्व अगदी साध्या प्रकारे समजावून घेऊ. वन लिव्हज इन ओनली ड्युअलिस्टिक स्टेट हे एक ज्वलंत सत्य आहे. विच इज पेन, सॉरो, फिअर, अँगर, ग्रीड, ग्रीफ, लोनलीनेस, बोर्डम अँड सो ऑन. याचाच आपल्याला फर्स्ट हँड अनुभव आहे. यालाच थोडक्यात कॉन्फ्लिक्ट पण म्हणतात आणि आपली सर्वांची यातून मुक्त होण्याची धडपड सदैव चालू असते. इथे कृष्णमूर्ती ठामपणे सांगतात की द नॉन ड्युअलिस्टिक स्टेट इज मेअरली द थेअरी. यू माइट हॅव ओनली रीड अबाउट इट. म्हणून ते उपरज्ञान आहे, सेकंड हँड इन्फॉर्मेशन अशा प्रकारचं ज्ञान आहे. इट हॅज नो व्हॅल्यू, ते कुचकामी आहे असे कृष्णमूर्ती म्हणतात. कृष्णमूर्ती पुढे असेही म्हणतात की इट हॅज नो व्हॅल्यू, डिस्कार्ड द अदर्स हॅव सेड अबाउट. डिस्कार्ड द व्हॉट अदर्स हॅव सेड अबाउट अद्वैत ज्ञान अँड तत्वज्ञान अँड सो ऑन. कृष्णमूर्ती असे म्हणतात म्हणून लोक त्यांच्या शिकवणुकीच्या अभ्यासाला कचरतात. मग ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, वेदांत इत्यादीमध्ये साम्य स्थळे शोधत बसतात व समाधान करून घेतात, पण त्यामुळे एक पण धड समजत नाही. यू आर द वर्ल्ड म्हणजे हे विश्वची माझे घर असे साम्य ते दाखवतात. यू आर दॅट याचा अर्थ सरळ तत्वमसी असे लावून मोकळे होतात आणि कृष्णमूर्तीला पॅटर्नच्या साच्यात अडकवून फरफटत नेतात असे एका ज्येष्ठ दिवंगत कृष्णमूर्तीच्या अभ्यासकांचे मत होते. संदर्भासाठी त्यांनी अमृतानुभव रसरहस्य ग्रंथ घेतला होता. श्रीलंकेतील एक महान बौद्ध पंडित ते बुद्धाच्या शिकवणीत कृष्णमूर्तीच्या शिकवणीचे साम्यशळे शोधत असत व दोघांच्या पुस्तकाच्या कोऱ्या भागात तशा नोट पण लिहित असत. त्यांनीच एका कृष्णमूर्तीशी झालेल्या चर्चेत हे सांगितलेले आहे. बरे असो, तर साम्यस्थळे शोधत बसणे म्हणजे केवळ दगड, विटा, माती, लोहा, लोखंड घर बांधण्यासाठी फक्त जमा करणे, पण घर न बांधणे या प्रकारचे आहे. बरं का जोशीबुवा, मी ड्रॉइंगची एलिमेंटरी परीक्षा पास केली, ती शालेय जीवनात. नंतर इंटरमिजिएटला बसलो.
परीक्षात रस्ता झाडणारी बाई असे चित्र काढायला सांगितले होते. ते मी पूर्ण वेळ घरे, रस्ता, स्ट्रीट लाईट, फुटपाथ, इमारतीच्या जवळची झाडे, आकाश, किंबहुना आकाशात उडणारे पक्षी इतके डिटेल काढत बसलो. म्हटले चला आता छान चित्र जमले, आता रस्ता झाडणारी बाई काढू. बाई मी अर्धवट पण काढली नाही. इतक्यात वेळ संपला आणि माझ्याकडून पेपर हिसकावून घेण्यात आला व मी नापास झालो. त्यानंतर मी खूप रडलो. बरे असो. म्हणून ज्यांना कुणाला साम्य स्थळे शोधायची असतील तर ती स्वतः शोधावी. खरे की खोटे स्वतः ठरवावे. इतर म्हणतात म्हणून साम्य स्थळे अशी अशी आहेत अशी मानण्याची गरज नाही. असो. कृष्णमूर्ती म्हणतात डिस्कार्ड व्हॉट अदर हॅव सेड. मग ते कुणाचेही म्हणणे असो, अगदी कृष्णमूर्तीचे असले तरी निदान डिसरिगार्ड व्हॉट अदर हॅव सेड या कृष्णमूर्तीच्या वचनांचा तरी आपण आदर करावा असे मला वाटते. नाहीतर कृष्णमूर्तीच्या नादीच लागू नये. असो. या चर्चेत कृष्णमूर्ती म्हणतात जे की फारच महत्वाचे आहे, किंबहुना त्यांच्या शिकवणीचा जणू पायाच आहे. ते म्हणतात आय ओनली नो द ड्युअलिस्टिक स्टेट. आय ओनली नो द ड्युअलिस्टिक स्टेट in which there is a conflict caused by sorrow, pain, grief, greed, anger, envy, suffering, loneliness, and boredom, and so on. That is the fact for me. That is the fact for me. कृष्णमूर्ती म्हणतात इथूनच या मुळापासून सुरुवात आपण केली पाहिजे. नॉट फ्रॉम accumulated knowledge, फ्रॉम बुक्स अँड सो ऑन, ज्याला शास्त्र प्रचिती असे म्हणतात. सी म्हणतात की या कॉन्फ्लिक्टला आपली ड्युअलिस्टिक स्टेटच कारणीभूत आहे. म्हणून आपण नॉन ड्युअलिस्टिक स्टेटची प्राप्ती करून घ्यावयास हवी. म्हणून दे स्टार्ट इमॅजिनिंग द नॉन ड्युअल स्टेट. पण कृष्णमूर्ती म्हणतात ती केवळ थेअरी आहे, ॲझम्पशन आहे. द फॅक्ट इज वन थिंग अँड द आयडिया ऑफ फॅक्ट इज अनदर थिंग. वी आर नॉट कन्सर्न विथ मॅन. We are not concerned with a man who supplies only conclusions. We are only concerned about us, about our pain, about our sorrow, and so on. यातून आपण बाहेर कसे पडता येईल? How does one get out of it? सी म्हणतात ट्रॅडिशन वे तर हाच आहे. थ्रू बुक्स, शास्त्र प्रचिती, शास्त्राभ्यास. एकदा हे ज्ञान झाले की संघर्ष संपलाच म्हणून समजा. पण कृष्णमूर्ती विचारतात व्हॉट इज द नॉलेज. तर सी असे उत्तर देतात द रिअलायझेशन ऑफ कॉन्फ्लिक्ट इज नॉलेज. दॅट इज ज्ञान. कृष्णमूर्ती म्हणतात बट कॉन्फ्लिक्ट इज मी. आय एम कॉन्फ्लिक्ट. धिस इज द फॅक्ट. देन हाऊ कॅन इट रिअलाइज. व्हॉट डू यू मीन बाय द कॉन्फ्लिक्ट. सी म्हणतात कॉन्फ्लिक्ट इज ड्युअलिटी, द्वंद्व. उदाहरणार्थ हॉट कोल्ड, प्लेजर पेन, हॅपीनेस सॉरो. कृष्णमूर्ती विचारतात आय हॅव द नॉलेज दॅट आय एम जेलियस बिकॉज माय वाईफ लुक्स ॲट अनदर मॅन, ऑर यू हॅव बेटर जॉब दॅन मी. बट ओनली नोईंग ऑफ ऑल दीज थिंग्स डज इट फ्री मी फ्रॉम कॉन्फ्लिक्ट. ऑब्वियसली नॉट. सी म्हणतात ज्ञानात म्हणजे आत्मज्ञानात देर इज नो ड्युअलिटी. सो द ज्ञान म्हणजे नॉलेज can end the conflict. कृष्णमूर्ती विचारतात there is not duality state. हे तुम्हाला कसे कळले? तुम्ही कुणाच्या तरी सांगण्यावर नक्कीच विश्वास ठेवत असावा. असो. does the analysis free oneself from conflict? So all the analysis, all the knowledge is intellectual. यावर सी म्हणतात पण या इंटेलेक्च्युअल प्रोसेसची धाव फक्त मन आणि बुद्धीपर्यंतच आहे. इट एंड्स विथ द मनस अँड द बुद्धी. यावर कृष्णमूर्ती लगेच म्हणतात याचा अर्थ असा झाला की देअर इज अनदर फॅक्टर विच इज बियॉन्ड इंटेलेक्ट, बियॉन्ड मनस, बियॉन्ड बुद्धी, बियॉन्ड नॉलेज. इज इट नॉट. यावर सी म्हणतात दॅट इज बियॉन्ड एनिमल
the buddhi to see and to discriminate also. So there is the principle through which all experiences are made possible. How do I know that I am experiencing? जोशीबा, तुम्हाला सांगतो, आपले ते युट्यूब वाले स्वामी म्हणून गाजलेले आहेत ना, सर्वप्रियानंद, त्यांची आणि कृष्णमूर्तीची एखादी चर्चा व्हायला पाहिजे होती, पण नाही झाली. असो, पण कृष्णमूर्ती या हाऊचे अतिशय छान उत्तर देतात. बिकॉज आय हॅव एक्सपिरियन्स बिफोर, सो आय नो आय एम द एक्सपिरियन्सर. यू हॅव हर्ट मी. You have hurt me before. That previous knowledge makes me the experiencer. Now come to the point. It is fairly simple and clear that I am in conflict. If we want to say correctly, I am conflict, I am anger, I am greed, and so on. Analysis is the paralysis, असे कृष्णमूर्तींनी बऱ्याच ठिकाणी म्हटलेले आहे. Through analysis, I have got the knowledge that why am I jealous? But this knowledge cannot get rid of jealousy, anger, greed, grief, and loneliness, boredom, and so on. Then what will get rid of it? I know only the conflict. I know only the analysis. And I know also analysis is paralysis. It does not get rid of conflict. Krishnamurti म्हणतात, stop there. Don't invent any factor like super self or higher self or non-dualistic state. Stop there. I know nothing about super self, higher self or non-dualistic state. I know only the conflict and nothing else. Remain there. That is what is. Krishnamurti म्हणतात, don't invent anything. Don't introduce Atma or non-dualistic state. It is the part of tradition and only the content of consciousness as thought or as assumption and nothing else. पुढे बी विचारतात, आपण जे निरनिराळे अनुभव घेतो ते कशाच्या आधारावर घेतो? या सर्वांचे अधिष्ठान काय आहे? व्हॉट इज द मॅट्रिक्स? कृष्णमूर्ती म्हणतात, इट इज अन accumulation of all content of knowledge which makes the consciousness, because the content of consciousness is the consciousness. यावर सी म्हणतात, ट्रॅडिशन नुसार हा सर्व प्रांत जे मन बुद्धीला प्रकाशित करते, चालना देते, अशा अधिष्ठानाचा आहे. विदाउट दॅट मन बुद्धी कॅनॉट फंक्शन. पहा, दृक्दृश्य विवेक हा विद्यारण्य स्वामीचा ग्रंथ. कृष्णमूर्ती म्हणतात, ऑल दॅट इज नॉलेज, ॲझम्पशन, कंटेंट ऑफ कॉन्शियसनेस. सारांश, knowledge does not necessary for free anybody from pain, sorrow, suffering, anger, greed, grief, envy, loneliness, boredom, and so on. मुद्दाम हे सर्व सांगावे लागते, कारण याशिवाय कॉन्फ्लिक्ट म्हणजे नेमके काय हे कसे करणार? थोडक्यात, कॉन्फ्लिक्ट म्हणजे व्हॉट इज आणि व्हॉट शुड बी याच्यातील संघर्ष. आता सी येथे मोठा मार्मिक प्रश्न विचारतात, हाऊ डज इट, म्हणजे स्वयंप्रकाश आत्मा म्हणजे स्वतःला आणि इतरांना पण प्रकाशित करणारा आत्मा, हाऊ डज इट कम विदिन द फील्ड ऑफ नॉलेज? ज्यावर कृष्णमूर्ती अतिशय भेदक व आय ओपनर असे उत्तर देतात. अनलेस आय थिंक अबाउट इट देअर इज नो आत्मा और आत्मप्रकाश. अनलेस आय थिंक अबाउट इट देअर इज नो आत्मा और आत्मन और द आत्मप्रकाश. Thinking about something is not a realization. It is still in the field of thought and the content of consciousness. इथे परत सी एका लोकप्रिय असलेल्या ट्रॅडिशनच्या युक्तीचा आश्रय घेऊन विचारतात, हिअर इज वन आर्ग्युमेंट दॅट व्हेन वी वेक अप आफ्टर साऊंड अँड डीप स्लीप इन द मॉर्निंग, हाऊ डू वी रिमेंबर दॅट आय हॅव ए साऊंड अँड डीप स्लीप? Because in deep sleep, mind does not work. Everything is in darkness. Then, how do we remember that I have got deep sleep, so now I am fresh?
कृष्णमूर्ती फक्त इतकेच म्हणतात, द ब्रेन सेल्स आर वर्किंग डे अँड नाईट. व्हेन यू नो दॅट you have had a good sleep, they are all the functions of the brain cells and nothing else. See विचारतात, but tradition says there is the higher self, super consciousness and so on. पण कृष्णमूर्ती म्हणतात, the moment when I say there is that, it is within the field of thought and hence it is only content of consciousness. A man who is not thinking about it, to him there is no anything, and we think anything, it is the product of culture in which you brought up. सी विचारतात, पण ज्ञानी संत साधू पुरुषांना तर या आत्मज्ञानाचा अनुभव घेतलेला दिसतो. यावर कृष्णमूर्ती विचारतात, त्यांचा अनुभव कसा असतो ते काय म्हणतात? यावर सी म्हणतात, दे से इट कॅनॉट बी डिस्क्राईब, म्हणजे ते अनिर्वचनीय आहे. कृष्णमूर्ती म्हणतात, पण असं म्हणणं हे सुद्धा विचाराच्याच कक्षेत येत नाही का? सी म्हणतात, टू देम इट वॉज नॉट पार्ट ऑफ थॉट, दे रिअलाइज इट. कृष्णमूर्ती इथे सरळ सरळ विचारतात, हाऊ डू आय रिअलाइज एनिथिंग? आय मस्ट रेकॉग्नाइज इट फर्स्ट. आय रेकॉग्नाइज यू before I have met you yesterday. If I did not meet you yesterday, it is impossible to know you. यावर सी म्हणतात, but that is not the process by which you recognize Brahma. कृष्णमूर्ती म्हणतात, बी सिम्पल, लेट अस टॉक लॉजिकली. तुम्ही एखादी गोष्ट ओळखता म्हणजे काय होते? यू मस्ट हॅव नोन इट ऑलरेडी. तुम्ही फूल पाहिले असते म्हणून दुसऱ्या एखाद्या दिवशी फूल दिसले तर तुम्ही म्हणता हे फूल आहे. तुम्ही सर्व रंग पाहिले असता म्हणून तुम्ही म्हणता हा रंग लाल, हा हिरवा इत्यादी. कारण अगोदर त्याचे ज्ञान तुम्हाला झाले असते. म्हणजे अगोदरच्या ज्ञानाच्या आधारावरच काही पण ओळखल्या जाते. आणि ही ओळखण्याची, नावे देण्याची प्रक्रिया ही केवळ विदिन द फील्ड ऑफ थॉट अशाच प्रकारची असते. The fact is that I suffer, I am in pain, I am in grief and so on. I wanted to end all that. If it is so, why do I bring the idea of Atma and the idea of non-dualistic state and so on? It has no value at all. It is like a man who is hungry and you describe food before him, not offering him anything. It is only words for a hungry man. That is too childish. म्हणजे अहम ब्रह्मास्मी, अयम आत्मा ब्रह्म, सर्व खलिदम ब्रह्म व तत्वमसी ही वेगवेगळ्या उपनिषदातील 4 महावाक्य आहेत. त्याचे आता काय करायचे? या संदर्भात अवेकनिंग ऑफ इंटेलिजन्स मधील स्वामी व्यंकटेशानंद आणि कृष्णमूर्तीचे 2 संवाद आहेत. ते जिज्ञासूंनी मुळातून वाचावे. सी विचारतात, इज इट पॉसिबल टू एंड कॉन्फ्लिक्ट ॲट ऑल? कृष्णमूर्ती म्हणतात, होय, पण डू नॉट इंट्रोड्यूस द आयडिया ऑफ आत्मा, डू नॉट इंट्रोड्यूस द आयडिया ऑफ नॉन ड्युअलिस्टिक स्टेट अँड सो ऑन, अँड रिमेन विथ द फॅक्ट that I am in the pain, that I am in the sorrow and so on. Put away your all inventions, then see what happens. Then how do I look at pain, suffering and so on? With knowledge or without knowledge? Do I look at suffering, pain, anger, greed, grief, loneliness, boredom with the past eyes, or do I look without the past? When you say that you know only the present, which is suffering, pain and so on, then there is a direct relationship with conflict and there is only observe. And when you remain with it means not wanted to do anything to get rid of the conflict and so on, then there is no entry of the observer. There is only observed and the direct relationship with pain and so on. That means there is no observer observing and suffering and so on. Only the direct relationship to observe. म्हणून कृष्णमूर्ती म्हणतात, रिमेन विथ ऑब्झर्व, रिमेन विथ व्हॉट इज, not trying to become what should be. If you try, the observer appears in direct relationship
I cannot look the suffering pain. In direct relationship, I can look at suffering, pain and so on as a new, as a unrecognized thing. That means without the past. So how do I face all this? How can one resolve the factor of sorrow, pain and so on? Not assuming any factor like Atma or non-dualistic state. That is too childish. I can only resolve it not through knowledge, but by looking at it and remaining with it without knowledge, because all knowledge is the past and suffering, pain and so on in the present. But I am looking at present through the past, through the memory. म्हणून कृष्णमूर्ती म्हणतात, remain with what is, without escaping in the dreaming of what should be. It is only imagine future. So looking directly and remain with what is. Can I look at it? Can I look at that flower without past knowledge and memory? Test it. You can do it or you cannot do it. कृष्णमूर्तीचे हे असेच शब्द आहेत. Can you look sex, anger, pain, suffering, sorrow, greed, grief, which are all the conflict without the name and without the past memory? Can you look at them as fresh wind passes through the trees? Test it. You can do it or you cannot do it. Full stop. That's all. धन्यवाद.